नागद्वार हे भारताच्या मध्य प्रदेश राज्यात पचमढी जवळ असलेले एक ठिकाण आहे. येथे दरवर्षी गुरुपौर्णिमा ते नागपंचमी दरम्यान यात्रा असते. नागद्वार ही यात्रा नागाशी संबंधित आहे. नमूद सर्व ठिकाणी देवता ही नागच आहे. येथील ठिकाणांची नावे ही नागाशीच संबंधित आहेत. यातील ठिकाणे सातपुडा पर्वतात असलेल्या घनदाट जंगलात आहेत. पचमढी जवळ असलेल्या धूपगड जवळून या यात्रेचा मार्ग सुरू होतो. भजेगिरी, काजळी, सखाराम बाबा, घंटा, पद्मशेष, पश्चिमद्वार, स्वर्गद्वार, चिंतामणी, नागिनी, पद्मिनी, गुप्तगंगा, चित्रशाळा माता, दुधाळा मार्गे भजेगिरी परत असा या यात्रेचा साधारणतः मार्ग असतो. काजळी निशानगड काजळी व काजळी राजागिरी काजळी असे करून निशानगड व राजागिरी या दोन ठिकाणी जाता येते. चिंतामणीहून गंगावन शेष, गुलाल शेष, डोमन शेष, हल्दी शेष व मग त्रिशाळा माता असाही एक मार्ग आहे. तसेच चित्रशाळा माताहून नंदीगडला जाऊन परत तेथेच येऊन मग दुधाळा असा यात्राक्रमही कोणीतरी करतात. या यात्रेचा मार्ग निव्वळ जंगलातून आहे. येथे मार्गात बांबूचे जंगल आहे. तसेच विपुल वनसंपदा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या व जातीच्या वनस्पतींनी हे जंगल परिपूर्ण आहे. या संपूर्ण यात्रेदरम्यान सातपुड्यातील अनेक पहाड चढावे व उतरावे लागतात. कठीण चढणीच्या जागी लोखंडी शिळ्या लावण्यात आलेल्या आहेत, तर धोक्याच्या ठिकाणी कठडे लावण्यात आलेले आहेत. तसेच अनेक छोट्या नद्या कधी कधी दोरांच्या सहाय्याने छातीभर पाण्यातून पार कराव्या लागतात. फार पूर्वीच्या काळात विलींच्या सहाय्याने दोर बनवून चढण करावी लागत असे. ही यात्रा पावसाळ्यात येत असल्यामुळे भुरभुर वा कधी धोधो पावसातूनच मार्गक्रमण केले जाते. विदर्भ व मध्य प्रदेशातल्या अनेक गावातून येथे भक्त ही यात्रा करण्यास येतात. या यात्रेमध्ये ठिकठिकाणी अल्पहार व जेवणाची व्यवस्था समाजसेवी संस्थांकडून भक्तांसाठी केली जाते. या संपूर्ण यात्रेदरम्यान कोरकू आदिवासी यात्रेकरूंचे 30-35 किलोग्राम वजनाचे ओझे घेऊन पहाड पार करतात. या यात्रेस छोटी अमरनाथ यात्रा किंवा गरिबांची अमरनाथ यात्रा असेही म्हणतात. ही यात्रा कोणत्याही वाहनाशिवाय पायीच करण्यात येते. मार्गात हल्दीशेष व गुलालशेष येथे गुहा आहे. तेथे सरपटत जावे लागते. हल्दीशेष गुहेत जाऊन आल्यावर माणूस हळदी सारखा पिवळा होतो, तर गुलालशेष मध्ये जाऊन आलेला गुलाला सारखा गुलाबी होतो. अनेक लोक धनगौरी या मध्य प्रदेशातील गावापासून पायी काजळी या गावास येतात व ही यात्रा पूर्ण करतात. राजू कापसे, महावॉइस साठी रामटेक, नागपूर. शिरी रेरी बंसरी निकिता केन्या बाई राधे काओ शिरी रेरी बंसरी निकिता हर बरा हर महादेव ने कहताओ ताओ राधे का नालूंगे ने कहताओ सीताओ राधे का नालूंगे ने कहताओ पवन किनारा अनधिक काळापासून या ठिकाणी महान सत्पुरुषाने तपश्चर्या करून आपला देह या ठिकाणी सोडलेला आहे. त्यांची परंपरा म्हणून या ठिकाणी नागद्वारमध्ये हा नागपंचमी मेळा 8 दिवस 10 दिवस भरत असतो. श्रद्धास्थान आहे हिंदुस्थानी धर्माचे, सर्वांचे श्रद्धास्थान आहे. यांनी भाविक लोक येतात आणि मोठ्या प्रेमाने भगवंताचे दर्शन करतात. पावसाळा असो, किती पाऊस पडला तरी पण लोकांची ये जा असतो आणि रात्रीला सुद्धा या ठिकाणी मंदिर खुलं असते. या ठिकाणी संत लोटांगण महाराज यांच्या पावन कृपेने, त्यांच्या चरणस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आम्ही या ठिकाणी 1950 पासून अन्नदान. रामटेक जिल्हा नागपूर इथून आलो आहो आणि मी ही 16वी यात्रा आहे माझी जी मी या नागद्वारामध्ये आलो आहो. आणि या नागद्वारामध्ये नेहमीप्रमाणे इच्छुक जे भक्तगण जे असतात ते श्रद्धेने येतात आणि त्यांची श्रद्धा जी आहे हे पूर्णपणे पूर्ण होते अशी समज आहे. आणि मी माझ्या माहितीप्रमाणे असं म्हणू इच्छितो की इच्छा जी आहे ती पूर्ती होते. आणि म्हणून मी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हा 16वा वर्ष म्हणून या ठिकाणी नागद्वार नागपंचमी निमित्त या ठिकाणी आलो. आणि मी नागद्वार कमिटीला त्याचप्रमाणे इथल्या MP सरकारला धन्यवाद देतो की त्यांनी आमची बहुतांश चांगल्या प्रकारे या ठिकाणी सुख सुविधा या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित सोपवली आहे. आणि आम्हाला या नागद्वार पचमढीला
या ठिकाणी हरवर्षीप्रमाणे आम्हाला प्रत्येक गोष्टीची सुखसुविधा ते नेहमीप्रमाणे पूर्तता करतात आणि नागपंचमी या निमित्ताने काजरी माजरी या ठिकाणी येऊन मी माझ्या माहितीप्रमाणे मला खूप या ठिकाणी येऊन समाधान झालेलं आहे. त्याकरिता मी आजच्या या प्रसंगी खूप आभार व्यक्त करतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र हे शब्द बोलून आजच्या या पर्वताला